बालभारती इयत्ता तिसरी. चांगलं तेवढं घ्यावं. लीलावती भागवत. पंटी आणि उदबत्तीचा संवाद. उदबत्ती ग उदबत्ती. कोण ग तू? अगं मी पंटी. का ग हाक मारलीस? नाही म्हटलं घाईघाईनं कुठं चाललीस? दुसरीकडे कुठं? देवाच्या देवळात. पण जाते बाई आता. उशीर होईल बोलता बोलता. ओरडतील सगळी. उदबत्ती कुठं गेली? आरती इथं खोळंबली. काय बाई तरी. इतकी ऐट नाही हो बरी. कुणी बोलवलं? जरासं थांबलीस, थोडंसं बोललीस तर काय बिघडलं? तेवढंच तुला बोलायला फावलं. मी कसली ऐटीत? तूच खरी चैनीत. भिंतीच्या कानोड्यात आरामात बसावं, थंडगार तेलानं रोज रोज न्हावं. कुठं जायला नको, कुठं यायला नको. आमचं कुठं आहे तसं. सर्वांनी टोचायचं, सर्वांनी बोलायचं. आपलं दुःख आपणच गिळायचं. अगं बाई, रडतेस काय अशी? मन मोकळं करून बोलावं मैत्रिणीशी. अगं गमतीने बोललं थोडं, लावून काय घेतलंस एवढं? काय सांगू पंटी, सोसायचं तरी किती? कुणीही उचलावं, कुणीही टोचावं. नको बाई असलं लाजिरवाणं जीणं. पोरांच्या थोरांच्या हातातलं खेळणं. उगी उगी उगी, आधी कर पाहू रडणं बंद. वासानं करतेस जगाला धुंद. सर्वांची लाडकी म्हणून तुला बोलवतात सारखी. अगो बाई पंटी, हे बघ कोण? झगमग लखलख काय दिसते तिकडे? अगं ही तर आपली मेणबत्ती. एकामागं एक बहिणींची पलटण. आज खरा सजणार दिवाळीचा सण. अगं अगं मेणबत्ती, थांब तरी जरा. मेणबत्ती. नाही ग बाई नाही. आज आहे दिवाळीचा सण. फुरसत नाही एक क्षण. शेटजींच्या घरी लक्ष्मीच पूजनाचा थाट. आमच्या वाचून कसा व्हायचा झगमगाट. जाते बाई लवकर. पण हे काय ग असलं? नाक मुरडायला काय झालं? एवढा मोठा दिवाळीचा सण, अन हे काय ग तुमचं भिकारडं लक्षण? एकीचं लुगडं जशी काळी विटकर, दुसरीचं लुगडं काळं ठिक्कर. अगदीच कशा तुम्ही साऱ्या जणी वेड्या. नाहीतर बघ आम्हा बहिणींच्या साड्या. एकीची हिरवी, एकीची निळी, एकीची लाल तर एकीची पिवळी. मेणबत्ती ग मेणबत्ती, रागवू नकोस बरी. पण खरं सांगू का तुला? काय सांगायचंय ग मला? असला थाटमाट तुलाच शोभणार. बाहेरची आरास तुझ्यानं खुलणार. पण उदबत्तीचं कुठं आहे असं? सांग बाई कसं? कोण बघतं तिच्या रंगरूपाकडे? सुगंधानं तिच्या होतात सारेजण वेडे. नको रंगरूप, नको नटायची हाव. सुवासाबरोबर पसरे जगभर नाव. देवाची आरती, जेवणाची पंगत. उदबत्ती वाचून त्याला नाही रंगत. ठेवू नये नाव, चांगलं तेवढं घ्यावं. खरंच ग बाई पंटी, वेडी तरी मी किती. रूप नाही म्हणून आता नाही रडणार. बाहेरच्या भक्प्याला आता नाही भुलणार. वासाचा घमघमाट तोच माझा थाट. होईल माझी राख पण मिरवीन दिमाग. पंटी ग पंटी, चुकलंच माझं. खरं आहे तुझं. ठेवू नये नावं, चांगलं तेवढं घ्यावं. सेवेचा गुण आपण घ्यावा, गुणांचा लाभ सर्वांना द्यावा. कविता आवडली असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.